तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ अस्सल चव कोल्हापूरची चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी आडाळी औद्योगिक क्षेत्रात गेल्या 12 वर्षात एकही उद्योग न आल्याच्या निषेधार्थ आज लाँग मार्च काढण्यात आला। या मोर्चात स्थानिक आमदार दीपक केसरकर यांच्यावरती राजन तेली आणि काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष इर्शाद शेख यांनी निशाणा साधलाय। पाहूयात। 3 वेळा आमदार आहेत ते बरीच वर्ष मंत्रीपद भोगलंय त्यांनी, पण ते फक्त आपली खुर्ची सांभाळण्यासाठी आहेत का मला कळत नाही। परंतु हा विषय त्यांच्या मतदारसंघातला आहे आणि तो आज सोडवला गेला पाहिजे होता, परंतु तो सोडवला गेलेला नाही आहे। आणि दुसरी अशी गोष्ट आहे की महाविकास आघाडीच्या सत्तेच्या दरम्यान ह्या ह्याच्यात आपल्या या आडाळी MIDC साठी जाहिरात निघाली होती, इंटरव्ह्यू झाले होते, परंतु त्यात खो कोणी घातला हे सुद्धा पत्रकारांनी शोधण्याची गरज आहे आणि लोकांसमोर आणण्याची गरज आहे। आता जर मला तुम्ही त्यांच्यावर बोलायला लावलं तर मी सांगेन की 13 वर्षातली यादी तुमच्यासमोर मी ठेवीन। जी आश्वासनं दिली, अमेझॉन पार्क असू देत, इथलं फिशरीज विलेज असू देत, इथे टॉय ट्रेन असू देत, जे काही जी आश्वासनं दिली होती ती पूर्ण केली। राजन दिली तर तुमचा आडवा आला नव्हता। तर ही आश्वासनं जी 13 वर्षात दिली त्याचं काय झालं त्याचं उत्तर त्याने द्यावं। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।